नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये। मित्रांनो, मागच्या काही सेकंदामध्ये तुम्हाला कळत असेल आपली कसली व्हिडिओ आहे। त्रिपुरारी पौर्णिमेला आपण चाललोय गोळकोट किल्ल्यावर। आपला जो मशाल महोत्सव आहे ना, तो अनुभवण्यासाठी। आता तुम्ही स्टार्टिंगला बघितलं की चिपळूण नगरपालिकेपासून आपण मशाल जी ज्योत आहे ना ती घेऊन आता आपण किल्ल्यावर चाललोय। आता मंदिरात पोहोचू, त्याच्यानंतर जे काय काय विधी असतील प्रॉपर डिटेलमध्ये आपण आजची व्हिडिओ करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा। पहिला आपण जाणार आहोत करंजेश्वरी मंदिरात आणि तिथून मग किल्ल्यावर। तर चला मित्रांनो, दीपोत्सव साजरा करूया। तर मित्रांनो, आता आपण आलो ते श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांच्या मंदिरात। आता बघा मशाल सुद्धा आलेले आहे, चिपळूण नगरपालिकेपासून ही मशाल निघाली आणि ते आता श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांच्या मंदिरात आले। तत्पूर्वी आपण दर्शन घेऊया श्रीदेव सोमेश्वरांचं आणि श्रीदेवी करंजेश्वरीचं। आणि तयारी जोरात सुरू आहे। त्यासोबत तुम्हाला आता दाखवतो शिवरायांची पालखी सुद्धा सजवण्यात आली आहे। हे बघा, अशा प्रकारे तयारी सुरू झाली। तर बघूया आजच्या कार्यक्रमात आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते। तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं की श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांच्या मंदिरातून शिवरायांची पालखी आणि आपलं जे दीपोत्सवासाठी जो लागणारी मशाल आहे ना ती आता गेली आहे ती गडावर दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे, मशाल महोत्सव आहे आणि रात्री गोंधळ सुद्धा आहे। तर ह्या व्हिडिओत गोंधळ असेल की नाही माहीत नाही, कारण की वरती कार्यक्रम आहे ना खूप मोठा आहे। कदाचित गोंधळाची व्हिडिओ ही नंतर असेल। तर आपली ही व्हिडिओ सुद्धा नक्की बघा आणि जर गोंधळाची व्हिडिओ वेगळी झाली तर ती व्हिडिओ सुद्धा नक्की बघा। तर आता जाऊया आपण डायरेक्ट किल्ल्यावर। आता पालखी गेली आहे ना ती इथून सानेवर गेली आहे, म्हणजे आपली श्रीदेव सोमेश्वर आणि करंजेश्वरीची सान आहे ना तिथे गेली आणि तिथून मग गडावर जाणार। तर चला मित्रांनो, गोळकोटच्या किल्ल्यावर बघा। आता जवळजवळ 6:15 वाजून गेले आणि त्यामुळे काळोख पडायला सुरुवात झाली। आता ह्याच्या पुढची व्हिडिओ आहे ना ही तुम्हाला अंधारातच बघायला भेटेल, म्हणजे अंधारामध्ये जो प्रकाश असणार आहे तो बघण्यासारखा असणार आहे। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा। आणि समोर बघा आपली वाशिष्ठी माय तुम्हाला इथे दिसत असेल आणि ही अशा प्रकारे आपली मशाला तयार केली होती बघा। छोटी दिसतात ना, ही पूर्ण किल्ल्यावर अशी तयार केलेली आहेत। प्रत्येक 2-2 मीटरच्या अंतरावर तुम्हाला या मशाली दिसतील आणि ह्या आपण थोड्या वेळात प्रज्वलित करणार आहोत। मित्रांनो, शिवरायांची पालखी किल्ल्यावर आल्यानंतर पहिली जाते ती रेडजाई देवीच्या दर्शनासाठी। रेडजाई देवीच्या दर्शनामध्ये शिवरायांची पालखी आहे, त्यासोबत मावळे सुद्धा आहेत आणि जी आपली मशाल आहे ना ती सुद्धा रेडजाई देवीच्या दर्शनासाठी चालली आहे।
छत्रपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस महाराजाधिराज श्रीमंत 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 राजा शिव छत्रपती महाराजांचा राजा शिव छत्रपती महाराजांचा राजा शिव छत्रपती महाराजांचा धर्म पंडित शास्त्र पंडित ज्ञान गोविंद भोसले कुलावतांस महाराजाधिराज राजा छत्रपती संभाजी महाराजांचा राजा छत्रपती संभाजी महाराजांचा राजा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव मित्रांनो आता आहे ना थोड्याच वेळात मशाली प्रज्वलित करण्यात येतील. एक मोठा फटाका वाजवला जाईल. त्यानंतर सगळ्यांचा इशारा भेटेल एक प्रकारे. ते बघा आता पेटवतील. आज मित्रांनो एक इशारा दिलेला आहे. आता इथून पुढे इशारा दिला म्हणजे आधी तसा तोफा देऊन इशारा केला जायचा ना, तसा आता आपण फटाका देऊन इशारा केला. आणि आता पूर्ण किल्ल्याला इथे मशालीने प्रज्वलित केले जाईल. एक नंबर माहोल असणार आहे इथे. मित्रांनो अशा प्रकारे मशाल महोत्सवाला सुरुवात झाली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा समोर दिसतंय तुम्हाला मशाली पेटवायला सुरुवात झाली आहे. हे बघा इथं पण आहेत. आता आपण एक एक जाऊन बघूया. समोर आहे ना आता पूर्ण काळोख झालाय. वरती तो कार्यक्रम चालत होता. इथे वरती फटाके तुम्ही बघताय. फुल फटाके वाजवले जात आहेत. शंभू शंकराचं नव राजगड गावर. हे बघा वरती जो आपली जी सदर आहे ना, म्हणजे या किल्ल्यावरची जी सदर ती इथे आहे. त्या सदरेच्या भोवती सुद्धा हे बघा मशाली पेटवल्या जात आहेत. ही चुन्याचा घाणा. हा बघा हा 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 काय माहोल आहे, काय माहोल आहे. एक नंबर. क्या बात है, क्या बात है. मित्रांनो हे फिलिंग आहे ना, हे खतरनाक आहे. मित्रांनो किल्ल्यावर फुल फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे. बघा इकडे ह्या अशा मशाली प्रज्वलित केल्यात आणि खाली आहे ना तो गोळकोटचा धक्का आणि आपली वाशिष्ठी माहिती इकडे. जबरदस्त जबरदस्त फिलिंग आहे मित्रांनो. एकदम भारी फिलिंग आहे. वा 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 सुंदर. मित्रांनो आता बऱ्यापैकी मशाली तर पेटवून झाले आहेत, म्हणजे जवळजवळ सगळ्यात. आता जर सगळीकडनं जरा जास्तीत जास्त मशाली एकाच ठिकाणाहून कुठून दिसत आहेत का ते बघूया. इथे उंचावरचा भाग आहे, तिथून फटाके लावतात, तिथे जाऊन बघूया. वाट कुठे आहे. मित्रांनो आता जर सांगितलं ना की किल्ल्यावरच्या ह्या भागावरनं जवळजवळ आपण सगळीकडे किल्ल्याच्या चारी बाजूला जे मशाली लावल्यात ना त्या दिसतील. हा बघा व्ह्यू कडक कडक व्ह्यू आहे. समोर दिसते ना ती महाराजांची सदर आहे. इथे आपलं पाण्याचं टाका आहे. ह्या साईडला आहे तो चुन्याचा घाणा. तिकडे आपल्या 10 तोफा
म्हणजे आपल्या गोविंदगडाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणता येईल ते तिथं तोफा आहेत आणि हजारोंच्या संख्येने आपले असलेले शिवभक्त हे आजच्या किल्ल्यावर दिसत आहेत आणि त्यासोबत आपल्या उजव्या बाजूला असलेली आपली वाशिष्ठ टीम आहे ती सुद्धा इकडे आहे. एक नंबर फिलिंग आहे, जबरदस्त. आता आपण आलो ना किल्ल्याच्या या भागात म्हणजे आपलं ऐतिहासिक वारसा जपणारं हेच ते ठिकाण. तिथे आपल्या जवळजवळ 10 तोफा ह्या आपल्या ज्या गोळकोट ढाका होता तिथे होत्या, त्यानंतर खाली मातीमध्ये पुरल्या गेलेल्या होत्या आणि ह्याच ते तोफा आपण संवर्धन केलेले आहेत. आणि विशेष वैशिष्ट्य म्हणजे 2 तोफांमध्ये ना तोफगोळा सुद्धा आहे. तुम्ही इथे आलात ना तर बघायला भेटेल. इथं आतमध्ये यायचा एकदम आणि ह्याचा बघा इथे जवळच दिसतो. कधी गोविंदगडावर आलात ना तर हे नक्की बघा. नमस्कार, मी गौरव शेखर लवेकर. आज आपण किल्ले गोविंदगड उर्फ गोळकोट या किल्ल्यावर उभे आहोत. आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त इथे आम्ही गेली 10 वर्ष साजरा करत असलेला मशाल महोत्सव सुरू आहे. तो आज तुम्ही बघत आहात. हा मशाल उत्सव साधारण 10 वर्षापूर्वी काही चिपळुणातली मंडळी आणि काही गोळकोट गावातली मंडळी मिळून आम्ही चालू केला. प्रतापगडला होत असलेला ललित पंचमीचा उत्सव जो स्वतः शिवाजी महाराजांनी अफजल खान वध केल्यानंतर चालू केला होता, त्याच्याच धर्तीवर हा आम्ही उत्सव साजरा केला. याची प्रेरणा प्रतापगडचा उत्सवच होता. त्यानंतर आज गेली 10 वर्ष हा उत्सव आम्ही साजरा करतोय. सुरुवातीलाच आम्ही ह्या उत्सवानिमित्त ह्या पालखीचा मान आमच्याकडे घेतला. तो आज 10 वर्ष आम्ही पालखीची सजावट व काही आतिषबाजीचे फटाके हे आम्ही नित्यनेमाने वर्षानुवर्ष आणून आम्ही इथं सण साजरा करत आहे. तसंच हा किल्ला फार जुना आहे, याला फार इतिहास सुद्धा आहे. किल्ला वाशिष्ठी नदीवर बरोबर मध्यभागी आहे बसलेला. हा पूर्वी टेहरणी अथवा मार्टिलो टॉवर म्हणतात, म्हणजे नदीवर जी होणारी वाहतूक असते त्याच्यावर लक्ष ठेवणारा, त्याची जकात वसूल करणारा किंवा काही जे माल वाहतुकीचे परवाने नसतात अशांवर जरब ठेवण्यासाठी होता. त्यानंतर तो आदिलशाहीकडे गेला. आदिलशाहीने डागडुजी केली किल्ल्याची. शिवकाळात तो किल्ला शिवाजी महाराजांच्या हाताखाली आला. शिवाजी महाराजांनी बऱ्याच प्रमाणात किल्ल्यावर डागडुजी केली, नवीन नेमणुका केल्या. पण महाराजांच्या मृत्यूनंतर, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब जेव्हा महाराष्ट्रात आला त्यावेळेला हा किल्ला पुन्हा जंजिरेकर सिद्धी यांनी काबीज केला. तो जवळजवळ 40 वर्ष त्यांच्या हातात होता. त्यानंतर बाजीराव पेशव्यांच्या काळात आणि शाहू महाराजांच्या काळात किल्ल्यावर 3 स्वाऱ्या झाल्या, पण यश काही येत नव्हतं. शेवटी तुळाजी आंग्रेंनी हा किल्ला 1745 साली सर्केल पद मिळवून देतो अशी शाहू महाराजांनी मागणी केली होती की हे 2 किल्ले म्हणजे गोळकोटचा गोपाळगड आणि अंजनवेलचा गोपाळगड आणि हा गोविंदगड हा घे, तुला सर्केल पद देतो. ही आण ठेवली होती आणि ते पुरेपूर करून तुळाजी आंग्रेंनी सर्केल पद मिळवलं आणि हे 2 किल्ले स्वराज्यात आले. ते अगदी ब्रिटिशांचं राज्य येईपर्यंत 1818 पर्यंत स्वराज्यातच होते. आज त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव गोविंदगडावर अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडत आहे. गेली 13 वर्ष हा उत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात सर्व ग्रामस्थ, श्रीदेव सोमेश्वर, श्रीदेवी कणेश्वरी देवस्थान, गोळकोट ग्रामस्थ, त्याचबरोबर ओमकार क्रीडा मंडळ यांचे विशेष यामध्ये योगदान आहे. अशा सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या योगदानातून हा त्रिपुरारी पौर्णिमेचा मशाल महोत्सव गेली 13 वर्ष सर्व अतिशय उत्साहात आनंदात या गोविंदगडावर पार पडत आहे. या दिवशी आपल्या नगरपालिकेपासून मशाल आपल्या श्रीदेवी कर्णेश्वरी देवस्थानपर्यंत आणलं जातं आणि तिथून या सर्व आपले जे मावळे आहेत, शिवाजी महाराजांच्या प्रतिकृती असलेले सर्व मावळे आणि शिवाजी महाराजांची पालखी या किल्ल्यावर वाजत गाजत आणली जाते आणि या किल्ल्यावर आणल्यानंतर या ठिकाणी स्थापना केली जाते आणि तिथं सर्वजण त्या पालखीची पूजा करतात, शिवप्रतिमेचे पूजन करतात आणि सर्वांच्या ज्या गोष्टीची सर्वांना प्रतीक्षा असते ती मशाल महोत्सव या ठिकाणी त्या संध्याकाळी प्रज्वलित केला तर मशाल सर्व प्रज्वलित केल्या जातात. या उत्सवासाठी जे गेली 350 वर्ष शिवाजी महाराजांच्या काळापासून जी परंपरा चालू होती ती आता गेली 13 वर्ष आम्ही त्यामध्ये विशेष सहभाग घेऊन सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडत आहोत. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व या ठिकाणी जे चिपळूणमधील भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी आमच्या गोळकोट ग्रामस्थ, ओमकार क्रीडा मंडळ आणि श्रीदेव सोमेश्वर, श्रीदेवी कणेश्वरी देवस्थानच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि हा उत्साह असाच वर्षानुवर्ष अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडेल आणि यासाठी सर्वांचं योगदान महत्त्वाचं राहील अशी पुन्हा एकदा सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. नमस्कार, आम्ही ओमकार क्रीडा मंडळ गोळकोट
आज या त्रिपुरी पौर्णिमेचा सर्व भक्तांचे मी आपल्या आभार मानतो। आज आम्ही ही त्रिपुरा पौर्णिमा साजरी करत असताना आज आम्हाला हिंदू युवा मंच चिपळूण या ग्रुपने किंवा मंडळाने आम्हाला पहिले एक संकल्पना सुचवली की आपण त्रिपुरी पौर्णिमा आपल्या प्रतापगडावर होते, त्यानंतर आपण करूया, म्हणून आम्ही ते मान्य केलं। आम्ही एक 15-20 लोकांचा एक ग्रुप होता, त्यानंतर ते आम्ही एक देवस्थानकडे टाकलं। त्यानंतर आज ही त्रिपुरा पौर्णिमा 13 वर्ष परंपरेनुसार चालत आहे। आज ही त्रिपुरा पौर्णिमा चालत असताना माशाळ बांधते ज्या आम्हाला पराकाष्ठा लागतात, त्या जो आम्हाला इथं साधन किंवा एक तेल वगैरे लागतं, त्यात आम्हाला खूप कष्ट म्हणजे इकडून आणा तिकडून आणा करण्यापेक्षा लागतंय। आज ती जमवतील, आज पोरांची खूप मेहनत आहे। आज पोरं सकाळी 9 वाजल्यापासून अगदी गडावर रात्री 8 वाजेपर्यंत असतात। आता आपण सगळं झालं, हे सगळं झाल्यानंतर आता पोरं आपली थांबणार, मंडळाची पोरं थांबून त्या पहिले सगळ्या परत 50-350 माशाल जमवणार, त्या विजवणार, मग ते आपण खाली जाणार। आता माशाल जमवताना असेच एक आपण सगळे शिवप्रमाणे लवकरात लवकर येऊन आम्हाला पण सहकार्य करावं की आम्ही जेणेकरून आम्हाला पण ते कष्ट आणि खालचा कार्यक्रम बघण्यात येईल, एवढीच आम्ही संकल्पना करतो। तर मित्रांनो, मशाल महोत्सवात तर आता तुम्ही बघितलाच, त्यासोबत माहिती सुद्धा ऐकली। त्याच्या मागे इथले जे स्थानिक आहेत, त्यासोबत वेगवेगळे संस्था आहेत, त्यांचे जे कष्ट आहेत ना ते सुद्धा तुम्ही बघितलेत। खूप छान वाटलं आजची व्हिडिओ बघून। आता आपण जातो ते खाली काय कार्यक्रम आहे ना, म्हणजे गोंधळाचा कार्यक्रम आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओत बघणार। तर पुढची व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, आणि जर चॅनलवर जर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।